धनकरुणा न्यूज, निर्भीड बातम्यांचं खुलं व्यासपीठ। पत्रकार अनिरुद्ध गोरख बाजीराव गायकवाड यांना कोविड योद्धा समाज रक्षक पुरस्काराने सन्मानित। अनंत शांती बहुउद्देशीय सामाजिक संस्थेने विविध क्षेत्रातील उत्कृष्ट आणि उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना कोविड योद्धा समाज रक्षक पुरस्काराने सन्मानित केले आहे। यामध्ये दैनिक तुफान क्रांतीचे सोलापूर जिल्हा प्रतिनिधी अनिरुद्ध उर्फ गोरख बाजीराव गायकवाड यांनी कोरोना काळात आपला जीव धोक्यात घालून लोकांच्या विविध समस्या पत्रकारितेच्या माध्यमातून सोडवण्यासाठी प्रयत्न केले आहेत। त्याचबरोबर चालू घडामोडी लोकांसमोर बातमीच्या माध्यमातून मांडल्या आहेत। उत्कृष्ट आणि उल्लेखनीय कामगिरी बजावत पत्रकारिता केली असल्याने अनंत शांती बहुउद्देशीय सामाजिक सेवा संस्थेच्या वतीने अनिरुद्ध उर्फ गोरख बाजीराव गायकवाड यांना पत्रकारिता क्षेत्रात कोविड योद्धा समाज रक्षक पुरस्काराने गौरवण्यात आला आहे। पत्रकार अनिरुद्ध गायकवाड यांना कोविड पुरस्कार मिळाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन व भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा। शुभेच्छुक माननीय सचिन मोरे, उपाध्यक्ष, सातारा जिल्हा केंद्रीय पत्रकार संघ व नॅशनल दलित मूवमेंट फॉर जस्टिस, महाराष्ट्र राज्य, धनकरुणा न्यूज परिवार। धनकरुणा न्यूज, निर्भीड बातम्यांचं खुलं व्यासपीठ।